हा आमच्या भाऊ बहिणीला आपल्या मागाशी राजा भाऊंना वहिनी गेल्यात आहे तसं साड्या आणायला गेल्या साड्या आणायला समजा सामान गोळा केलंय. साड्या आणली की बकऱ्या काय ते असतात त्यांसाठी का असत करतेली आणि जातेली ते बी. तर आपण चला आता आपल्या हलगी हलगी दबतो एकदम म्हणजे ते करून तुम्हाला आपली काय ना काय आपल्या अंगात काय ना म्हणजे काय ना काय ते पाहिजेच कला कला. आता हलकी बघ हलकी मी वाजवतोय. आवडलं की नक्की सांगा तुम्हाला आवडतंय का ते. मस्त वाजते का सांगा हलकी बी हलकी बी सांगा मस्त वाजते का माझी नक्की सांगा. आवडलं का तुम्हाला हलकी माझी. तर बघा मी वाजवतोय हलकी. एक मिनिट.
सांगा माझ्या हात की तो तुम्हाला आवडली का. त्याला मग भेटू व्हिडिओमध्ये पुढेल. बाय बाय.